गोकुळ सोबत गोकुल। राजापूर तालुक्यातील नाटे येथील घेरा यशवंतगड किल्ल्याच्या तटबंदीचं नव्यानं करण्यात आलेलं जांभ्या दगडाचं बांधकाम कोसळलं असून या कामाच्या दर्जाबाबत शंका उत्पन्न केल्या जात आहेत। ऐतिहासिक वास्तू वारसा जपण्याच्या दृष्टिकोनातून घेरा यशवंतगड किल्ल्याची डागडुजी व दुरुस्ती करण्यासाठी नाटे येथील शिवप्रेमी व नाटे ग्रामपंचायतीने प्रयत्न केले होते। या प्रयत्नांना यश येत पुरातत्व विभागाकडून 4,19,00,000 रुपये मंजूर करण्यात आले होते। या अनुषंगानं पुरातत्व विभागामार्फत या किल्ल्याची डागडुजी आणि दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे। मात्र या किल्ल्याचा चिरीबंदी बांधलेला काही भाग ढासळलेला दिसून येतोय। त्यामुळे संपूर्ण तालुक्यातील व या भागातील शिवप्रेमी आणि सर्व ग्रामस्थांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय। घेरा यशवंतगड किल्ला हा ऐतिहासिक किल्ला असून अरबी समुद्रालगत असल्यामुळे येथे शेकडो पर्यटक येत असतात। दरम्यान या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत। मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आलेलं नाही। त्यामुळे इथे कोणी पर्यटक आल्यास आणि एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।